हॅलो, हाय, नमस्कार. मी प्राजक्ता आदलिंग, प्राजूस किचन अँड मोरमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये उपवासाचे साबुदाना वडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी कुरकुरीत असा बनतो. याचे काही टिप्स आहेत किंवा ट्रिक्स आहेत, त्या आपण फॉलो करायच्यात. आणि तुम्ही पाहू शकता का आवाज कसा येतो, एकदम खूपच कुरकुरीत झालेले आहेत. वरती कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट असे बनतात हे वडे. आणि हे आपण दह्याच्या चटणीबरोबर सर्व करणार आहोत. खरं तर हे उपवासाचे वडे लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात. चला तर मग करूयात व्हिडिओला सुरुवात. परंतु व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचे बटन क्लिक करून शेजारी बेल आयकॉन देखील क्लिक करा. यासाठी आपल्याला वडे बनवण्यासाठी इथे भिजवलेला साबुदाना तो पूर्णपणे भिजलेला पाहिजे. अशा पद्धतीनं पूर्ण तो मॅश झाला पाहिजे. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ, वाटलेली हिरवी मिरची, या ठिकाणी तुम्ही लाल तिखट देखील घेऊ शकता आणि शेंगदाण्याचं कोट. आपण एखादं रिकामा बाउल घेणार आहोत, त्यामध्ये हा भिजवलेला साबुदाना काढून घेऊया. हे आपल्याला सर्व मळवून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही हवं असल्यास एखाद्या परातीत देखील घेऊ शकता. साबुदाना तुम्ही रात्रीच भिजू घातला तरी देखील चालेल. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट अर्धी वाटी आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्याची पेस्ट. आणि हे सर्व व्यवस्थित असं आपल्याला चुरून एक मस्त असा गोळा बनवून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं नाही आहे. या ठिकाणी आपल्याला दही वापरलं तरी देखील चालेल. आणि या इथे मी 1 चमचा दही वापरत आहे. खूप आंबट देखील दही वापरायचं नाही आहे, नाहीतर वडे हे खूपच आंबट असे लागतील. अशा पद्धतीने आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण याचे वडे तयार करून घेऊयात. त्यासाठी आपल्याला हातावर तेल लावून घ्यायचं आहे. तेलाच्या तुम्ही तूप देखील लावून घेऊ शकता. आणि आता छोटे छोटे बॉल तयार करून हातावरती आपल्याला ते थोडेसे चपटे करून घ्यायचे आहेत व्यवस्थित असे. जर चिरत असतील तर पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्या, म्हणजे ते चिरणार नाही. व्यवस्थित जर गोळा मळलेला असेल तर शक्यतो वडे चिरल्या जात नाही, व्यवस्थित तयार होतात. आणखीन एक करून दाखवते अशा पद्धतीनं. आणि अशाच पद्धतीने आपण सर्व गोळ्याचे वडे बनवून घेतलेले आहेत. साधारणतः 20 ते 21 वडे तयार झालेले आहेत. या ठिकाणी मी तेल गरम करायला ठेवलं होतं, मी ते चेक करून पाहिलं अगोदर. तर व्यवस्थित असं आपलं तेल गरम झालेलं आहे. आणि यामध्ये आपण एक एक करून वडे सोडून तळून घेऊयात. वडे टाकताना आपल्याला गॅसची फ्लेम ही पूर्णपणे मंद ठेवायची आहे. आणि त्यानंतर वडे आपण हे 5 मिनटं असेच राहू द्यायचे, त्यानंतर पलटी करायची आहेत. कारण की जर लगेच पलटी करायला गेला तर वडे तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे 1 ते 3 मिनटांनंतर आपल्याला ते वडे पलटी करून घ्यायचे. आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता काही वेळानंतरच आपले वडे असे वरती येतात. आणि मस्त असे आपल्याला दोन्ही साईडनं खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि हे काम आपल्याला जपून करायचं आहे, कारण की काही वेळा काय होतं की वडे फुटतात, तर त्याचं तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला खूपच व्यवस्थित अशी करायची. आणि अशा पद्धतीने आपले साबुदाना वडे तयार झालेले आहेत. आणि मीडियम आचेवरती हे तळून घेतल्यामुळे खूपच क्रिस्पी असे तयार होतात. बघा तुम्ही आवाज याचा बघू शकता किती मस्त झाले. आणि आतमध्ये देखील किती सॉफ्ट असे झालेले आहेत. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.